बघा मस्त बिर्याणी तयार झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणी बनवायला काय काय साहित्य लागते ते आपण आता पाहूयात. आपण इथं अंडा बिर्याणी बनवण्यासाठी इथं तांदूळ घेतलेले आहे. आता मी इथं हे कांदा तळून घेतलेले कांदा आहेत आणि इथं जिरा पावडर घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टमॅटो पण एक बारीक चिरून घेतलेला आहे आणि मिरची आणि इथं तेल घेतलेलं आहे एक वाटी आणि एक वाटी दही घेतलेले आहेत. इकडं अंडी घेतलेली आहे, आता मी अंडी उकळून घेतलेले आहेत. आता इकडं बिर्याणी मसाला घेतलेला आहे, हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि गरम मसाला पण घेतलेला आहे आणि हे देशी तूप पण घेतलेले आहेत आणि इथं तमालपत्र, यलदोड, लवंग, दालचिनी, मिरा पण घेतलेले आहे. आता आपण तांदूळ हे शिजत घालूयात, शिजवून घेऊयात. आता आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. आपल्याला हे तांदूळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्यात आपण पाणी घालून हे आपण 15 ते 20 मिनटं असं पाण्यात ठेवायचं आहे तांदूळ. आता आपण इकडं तांदूळ पण भिजत ठेवलेले आहे, तोपर्यंत आपण मसाला मिक्स करून घेऊयात. आता मी थोडंसं चटणी घेते बिर्याणीचा मसाला. आता धने पावडर आलूयात, गरम मसाला, हळद, थोडंसं आपण जिरा पावडर आलूयात. सगळं मिक्स करूयात. आपण हे सगळं मिक्स केलेले आहेत. इकडं मी 10 अंडी पण घेतलेले आहेत. आता आपण हे अंडीला अशा प्रकारे मध्ये मध्ये खाप करायचं आहे. अशा प्रकारे मध्ये खाप करायचं म्हणजे मसाला आत छान छान मिक्स होतात. हे 3 बाजू असं कट करून घेतलेले आहे अंडी. ह्या मसाल्यामध्ये ठेवत हे आपण अंडी आधी शिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला मी अंड्याचं कालवण, अंड्याचं भजी, अंड्याचा वडा, त्यामध्ये अंडी कसं शिजवून घ्यायचं ते दाखवलेलेच आहेत. ते आमच्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता. आता अशा प्रकारे आपण सगळं खाप करून घेतलेले आहे अंडी. आता हे मसाल्यामध्ये असं पूर्ण मिक्स करायचं आहे. मसाला आत सगळीकडे मिक्स व्हायला पाहिजे अंडी. मी अशा प्रकारे आपण सगळं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आपण चूल पेटवून घेऊयात. आता चूल पेटलेलेच आहेत. आता आपण चुलीवर कढई ठेवूयात. आपण या कढईमध्ये थोडंसं तेल टाकूयात 1 चमचाभर. तर तेल पण गरम झाले आहे. आता आपण हे एक एक अंडी सोडून हे फ्राय करून घेऊयात. आता आपण एक अंडी एक पूर्ण छान असं सगळी बाजूने परतून घ्यायचं आहे. तर पलटी करूयात. आता आपण अंडा फ्राय करून घेतलेले आहेत. आता चूल पण पेटलेले आहे. आता आपण पातेलं ठेवूयात, त्यामध्ये पाणी टाकूयात. मी 2 तांब्या पाणी टाकणार आहे. आता आपण पाणी छान असं उकळून घ्यायचं. आता आपण छान असं हे सगळं पाणी त्याच्यातलं तांदूळमधलं वितळून घ्यायचं आहे. सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आपण हे 15 ते 20 मिनटं ठेवले होते पाण्यात. आता आपण सगळं काढून घेऊयात. आता आपण सगळं तांदूळ काढून घेतलेले आहे. आता आपण पाणी उकळलेत का म्हणून बघूयात. झाकण काढते. आता छान असं पाणी पण उकळलेले आहेत. आता आपण हे खडे मसाला घालूयात, तेजपत्ता,
आणि दोन एलदोडच घेतलेले आहे. आता हे जिरं, मिरं, दालचिन, लवंग टाकूयात. आपण चवीनुसार मीठ टाकूयात. आता आपण हे तांदूळ त्यात टाकूयात. आता आपण एकदा सगळं मिक्स करून घेऊयात. तर छान असं हे थोडा वेळ शिजून घ्यायचं आहे. पूर्णपणे तांदूळ शिजून घ्यायचं नाही, थोडा वेळात आपण शिजून घेऊयात. झाकण लावते आता. आता आपण हे तांदूळ जास्त वेळ शिजून घ्यायचं नाही. ते 100% आपल्याला 75% तेवढंच आपलं हे तांदूळ शिजून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजून घ्यायचं नाही. पूर्णपणे तांदूळ शिजले की मग बिर्याणी चांगलं होत नाही. आता आपण भात तयार झाले की आपण बघूयात. तर झाकण काढूयात. तुम्हाला मी दाखवते भात कसं शिजून घ्यायचं. बघा आता असं दोन फोड्या झाल्या की मग ओळखायचं आपल्याला बिर्याणीसाठी भात तयार झालेले आहेत. एवढंच शिजून घ्यायचं, जास्त शिजून घ्यायचं नाही. जे आपलं बिर्याणीसाठी हे भात तयार झालेले आहेत. आता आपण हे सगळं भात पूर्णपणे पाणी उतरून दुसऱ्या ताटात काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे मोकळं व्हायला पाहिजे भात, त्यासाठी आपण सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण कढई ठेवत. आपण हे कढईमध्ये फ्राय केलं होतं अंडे, त्यामध्येच आपण आता बिर्याणीचा मसाला तयार करणार आहोत. आता हे फ्राय केलेलं तेल पण त्याच्यात आहे. आपण अजून थोडं तेल घालूयात. आता तेल पण गरम झालेले आहेत. आता आपण हे देशी तूप आपण 1 चमचा घालूयात. देशी तूप घातल्यामुळं खूप चविष्ट लागते बिर्याणी. छान असं आपल्याला मिक्स करून घेऊया. आता आपण घालूया कांदा, बारीक चिरलेले कांदा घालूयात. आता हे लालसर होईपर्यंत छान असं आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. आता आपण ह्यात मिरची टाकूयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकताय तिखटप्रमाणे. आता ह्यामध्ये घालूयात लसूण आणि आल्याचं पेस्ट टाकूया. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण हे बारीक चिरलेले टमॅटो टाकूयात. आणि हे टमॅटो छान असं मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दही टाकूयात आधी 1 वाटी. सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण छान असं मिक्स झालेलं आहे, तेल पण सुटलेले आहेत. आता आपण जिरं पावडर टाकूयात, गरम मसाला, थोडासा हळद टाकूयात आणि बिर्याणी मसाला टाकूयात. धने पावडर टाकूया. आपण थोडंसं लाल मिरची पावडर पण टाकूयात. सगळं मिक्स करून घेऊया. आपण आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ह्यात थोडंसं पाणी सोडूयात आणि छान असं शिजून घेऊयात मसाला. आपण ह्यात थोडंसं कोथिंबीर टाकूया. सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण इथं अंडी फ्राय करून घेतलेले, ते आता आपण सोडूयात एक एक. आपण हे सगळं मिक्स करूया. तर आपल्याला हे चवीनुसार मीठ टाकूया. आम्ही भातामध्ये मीठ टाकलेलंच आहे, त्यामुळे आपण थोडंसं टाकूयात. बिर्याणी कढईमध्ये केलेले आहेत, तुम्ही हे पातेल्यामध्ये पण करू शकताय. आता आपण ह्याच्यातला आपण मसाला
आपण 10 अंडी घेतले. आता आपण दोन स्टेप करणार आहे, त्यामुळे थोडासा आपण मसाला काढूयात. 5 अंडी खाली ठेवूयात आणि आपल्याला 5 अंडी काढून घेऊयात. आता आपण थोडं थोडं भात घेऊन त्यामध्ये टाकूयात. आपण हे भात सगळीकडे करून घेऊया. ह्यामध्ये आपण आता हे तळलेले कांदा थोडंसं टाकून घेऊयात आणि कोथिंबीर. तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही पुदिना पण वापरू शकताय. पुदिन्यामुळं खूप छान टेस्ट येतात. आता मी इथं खूप पुदिना वापरलेला नाही, तुम्ही वापरू शकता. आता हे इथं हे मसालामध्ये काढलेले 5 अंडी आपण टाकूयात, सगळीकडे टाकूया. आणि तुम्ही थोडं बिर्याणी करणार असेल तर अंडीचा तुम्ही एक स्टेप पण करू शकताय. सगळीकडे करूयात. आता आपण हे राहिलेले भात पण टाकून घेऊयात त्याच्यावर. याच्यावर आपण आता हे राहिलेले कांदा टाकूया. कोथिंबीर टाकूया. आता आपण ह्याच्यावर थोडं तूप सोडूयात. जास्त सोडणार नाही, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही तूप सोडू शकताय. आणि तुम्हाला मी मगाशी हे केशर दाखवलं नव्हतं, आता इथं केशरचं पाणी घेतलेलं आहे. आता सगळीकडे टाकूयात. केशरमुळं खूप छान कलर येतोय. आपल्याला इथं भातामध्ये पाणी काढलं होतं ते आपण थोडं टाकूयात, म्हणजे भात खाली करपणार नाही. सगळीकडे टाकूयात. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात. झाकण लावून ते छान असं 10 ते 15 मिनटं आपण छान असं शिजवून घेऊयाचं आहे. आता आपण 15 ते 20 मिनटं ठेवलेलं आहे चुलीवर. आता आपण झाकण काढून बघूयात. हा मस्त खमंग तर सुटलेले आहेत. तर आपण मस्त तयार झालेले आहेत, कलर पण छान आलेले आहेत. मस्त तयार झालेले आहेत. आता आपण हे कढई खाली काढून घेऊयात. तर मी ही तुम्हाला काढून दाखवते. मस्त तयार झालेले आहेत. बघा मस्त बिर्याणी तयार झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय. हे बिर्याणी बरोबर कांदा लिंबू पुरून खाल तर खूप छान लागते. तर मंडळी आज बायकोनं बनवला आहे हा अंडा बिर्याणी. बिर्याणीचे लय प्रकार आहेत खरं. अंडा बिर्याणी आज जबरदस्त खायला पण मिळाले, बघायला मिळाले. या ठिकाणी साडू आणि मेहुणे पण खात आहेत. बघूयात त्यांना कसं वाटलं, कारण बायको म्हणून मला हे सगळं चांगलं वाटलं, तर पाहुण्यांना कसं काय वाटते हे आता आपण बघूया. आजचा बिर्याणी बघा, अंडा बिर्याणी लय मस्त झाली. तुमच्यामुळे आम्ही एवढं भारी खाल्लो आज अंडा बिर्याणी, लय मस्त झाली. या झणझणीत एकदम मस्त आहे बघा. आणि टेस्टी बी असं आहे की बिर्याणीला बी म्हणजे बिर्याणी घेतो बी भारी झाली अंडा बिर्याणी आज लय मस्त आहे. चिकन बिर्याणीपेक्षा मस्त झालंय अंडा बिर्याणी, एकदम झणझणीत झालंय बघा. तर मंडळी सगळ्यांना आवडले याचा अर्थ एक नंबर झालेली असणार. तुम्ही बी नक्की ट्राय करा. जे अंडा बिर्याणी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये येऊन सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मंडळी.